ऊन खिचडी, साजूकचं तूप, वेगळं राहायचं भारीच सुख. एक नाही, दोन नाही, माणसं 12. घर कसलं मेलं ते बाजारच सारा. सासूबाई, मामांजी, नंदनी दीर, जावेच्या पोरांची सदा पिरपिर. पाहुणे रावळे, सणनीवार, रांधा वाडा, जीव बेजार. 10 मध्ये दिलं ही बाबांची चूक. वेगळं राहायचं भारीच सुख. सगळेजण म्हणतात तू भाग्याची फार, भरलं गोकुळ तुझा संसार. जगाला काय माहित सुख माझं, इच्छा मरण आणि कामाचं ओझं. मला काही आणलं की ते सगळ्यांनाच हवं. आता यांच्या पगारात ते कसं बरं व्हावं. नटण्या मुरण्याची फिटेना भूक, वेगळं राहायचं भारीच सुख. सगळ्यांना वाटतं माझं घर प्रेमळ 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 म्हटलं तरी सासू ती सासू, आणि एवढासा जीव झाला तरी विंचू तो विंचू. चिमुकली ननंदबाई चुगलीत हलकी, विधभर लाकडाला हातभर झिलपी. बाबांची माया काय मामांची नाही येते, पाणी तापवलं म्हणून सायका धरते. बहीण जाऊ यात अंतरच खूप, वेगळं राहायचं भारीच सुख. दोघांचा संसार सदा दिवाळी दसरा, दोघात तिसरा म्हणजे डोळ्यात कचरा. दोघांनी राहायचं, छान छान लिहायचं, गुलुगुलू बोलायचं आणि फिरायला जायचं. आठवड्याला सिनेमा, महिन्याला साडी, पिटतील साऱ्या बाई आवडी निवडी. दोघांचा असा स्वयंपाकात काय, पापड मेटकुटम दह्याची साय, त्यावर लोणकर साजूकचं तूप, वेगळं राहायचं भारीच सुख. रडले पडले नि आबोला धरला, रडले पडले नि आबोला धरला, तेव्हा कुठे वेगळा संसार मांडला. पण मेले यांचं काही कळतच नाही, महिन्याचा पगार कसा पुरतच नाही. साखर आहे तर चहा नाही, तांदूळ आहेत तो गहू नाही. यांच्याही वागण्याची तरास नवी, घोटभर पाणी प्यायला पण बायकोच हवी. बाळ रडलं ते खपायचं नाही, नीटभर कसं त्याला घ्यायचं पण नाही. स्वयंपाक करायला मीच, बाळ रडलं तरी घ्यायला मीच, भांडी घासायची मीच आणि ह्यांची मर्जी पण राखायची मीच. जीवाच्या पलीकडे काम झालं खूप, वेगळं राहायचं कळायला लागलं सुख. सासूबाई रागवायच्या पण बऱ्याच होत्या, सकाळचा स्वयंपाक निदान करीत तरी होत्या. मामांनी दिवसभर बाळाला घ्यायचे, बाजारात करायला भाऊजी जायचे. कामत जावेची मदत व्हायची, नणंद बिचारी उरणी पुरणीच तारायची. सकाळी कुठल्या हौशीने आवडी, 12 महिन्याला एकच साडी. थंडगार खिचडी न संपलंय तूप, अन वेगळं राहायचं कळायला लागले सुख, अन वेगळं राहायचं कळायला लागले सुख.